शासकीय दुग्ध विकास योजनेची जागा ग्रामपंचायतकडे हस्तांतरित केली पाहिजे. योजना बंद झाल्याने याचा विकास ग्रामपंचायतने केल्यास शासकीय उत्पन्नात भर पडेल. ग्रामपंचायत प्रशासनाने याबाबत प्रस्ताव तयार करून शासनाकडून ही जागा परत घेऊन त्याचा विकास केला पाहिजे. सहाय्यक राजा परिसरात वसलेल्या या प्रकल्पास बकाल स्वरूप प्राप्त झालं आहे. दिंडोरी, सुरगाणा, कळवण, सटाणा, पेठ, चांदवड या भागातील दूध रोजच्या रोज सहकारी दूध संकलन केंद्राकडून करण्यात येत होते. त्याचे शीतकरण करून नाशिक व मुंबईला पाठवले जात होते. सर्व परिसरातून 20,000 लिटर दूध संकलित करण्यात येत होते. 2014 पासून या ठिकाणचे कामकाज बंद झाले आहे. सहकारी दुग्ध संकलन केंद्रांनी अनेक ठिकाणी खासगी दूध कंपन्यांना दूध देऊ लागल्याने ही शासकीय योजना बासनात गुंडाळावी लागली. वणी ग्रामपंचायत प्रशासनाने याबाबत दखल घेऊन ही जागा परत मिळवण्याकामी प्रस्ताव तयार करून या विभागाला ज्या कारणासाठी ग्रामपंचायतने जागा दिली ते बंद झाले आहेत, तर ग्रामपंचायतने शासनाकडून ह्या जागा परत घेतल्या पाहिजे. या जागेचा विकास ग्रामपंचायतने केल्यास व्यापारी संकुल, गार्डन, जॉगिंग ट्रॅक हे गेल्या वणी शहराच्या वैभवात भर पडेल. त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. जुन्या बसस्थानकाची जागा असेल, विश्रामगृहाची जागा, तसेच ही शासकीय दुग्ध विकास योजनेची जागा या परत ताब्यात घेऊन विकास केला पाहिजे. शहराच्या विकासाला हातभार लावला पाहिजे. यांसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.